वातावरण कसं आहे? मस्त आहे. रामराम मंडळी, भटकंतीत किरणमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा निघालो आहे दक्षिण गोव्याच्या भटकंतीवर. अचानक ठरलेली आपली ट्रिप आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हा धो पडणारा पाऊस, हिरवीगार झाडी, नारळीच्या बागा आणि ओसंडून वाहणाऱ्या या नद्या, या सर्व पार करत आम्ही पोचलो साळ नदीच्या काठावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून बांधलेल्या बेतूल किल्ल्यावर. साऊथ गोव्यात तर 1000 वेळा आलो आहे पण जेव्हा येईल तेव्हा मस्तच वाटतंय. तर आत्ता आपण आहे बेतूलच्या किल्ल्यावर, म्हणजे बेतूलच्या किल्ल्याच्या पायथ्याला आहे आणि एकदम असा पाऊस पडतोय आणि एवढं भारी वाटतंय कारण की पुढे त्याची दिसते ती साळ नदी आहे, इकडे अरबी समुद्र आणि इकडे वर आहे तो बेतूलचा किल्ला आहे. जास्त काही किल्ल्यावर नाही आणि आपला ऑलरेडी त्यावर एक व्हिडिओ आलेलाच आहे. तर पार्किंगची वगैरे इथं व्यवस्थित सोय आहे आणि पुण्यातनं माझा मित्र पण आला आहे, वहिनी आहे त्यांच्याबरोबर. ते आता गेले तर वर किल्ल्यावर चालत वर, मी पाहत बसलो. हे खास मंडळी पुण्याहून आलेले आहेत, सुट्टी काढून आलेत. तेव्हा आहे बघ ते बेतूलचा बीच, ही साळ नदी, अरबी समुद्र आणि ते लाईट हाऊस पुढे दिसते त्या डोंगरावरती. बेतूलचा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाळळीच्या हवालजालाला बांधायला सांगितला आणि पोर्तुगीजांचा ह्या साळ नदीवर व्यापार चालायचा आणि त्याला चाप बसावा म्हणून हा किल्ला बांधला. आपल्याला इथे तोफही पाहायला मिळते, बाकी जे अवशेष आहेत ते पडलेले आहेत. तिथे आता पूर्ण घनदाटाची झाडे आलेली आहे, पण इथं व्ह्यू एकदम मस्त दिसतात. सगळे पकडाय मासे रात्रीच्याला करायला. आपण बेतूलच्या किल्ल्यावरून आता आपण बेतूलच्या किल्ल्यावरून आलेलो आहे पुढं पाक आणि इथं काबदे रामा किंवा कनागुनिम बीच हे सर्व आपल्या वाटेमध्येच लागतं. पण आपल्याला काकोलेम बीच प्लस वॉटरफॉल हा पाहायचा होता म्हणून आता आपण आलेलो आहे काकोलेम बीचला. आणि ह्या मेन रोडपासूनच आपल्याला आता सरळ जायचं आहे. काकोलेम बीच प्लस वॉटरफॉल हे दोन पण पाहायला येतात. यात जाण्यासाठी 2 रस्ते आहेत, एक सरळ आपण जाऊ शकतो आणि एक आपला लेफ्ट घेऊन त्या बाजूने जाऊ शकतो. मेन रोड सोडला तर आपल्याला असाच रोड भेटतो पाहिला पूर्ण. आपण इथेच पार्किंग करू शकतो. आता काकोलेमच्या बीचच्या वर आलेलो आहे, इकडून खाली आता चालत जाणार आहे. आणि काकोलेम बीचला जाण्यासाठी 2 वाटा आहेत, पण जे लेफ्ट घेणार आहे आपण मेन रोड सोडून तिथं पर पर्सन 50 रुपये घेतात. आणि जर सरळ आपण आलं तर काकोलेम बीच जाण्यासाठी दुसरा रस्ता आहे, तिथे काही एंट्री फी नाही आहे आपल्याला आणि इथं फ्रीमध्ये पार्किंग करू शकतो आहे. थोडं चालत जावं लागतं खाली, इथं त्या साईडून असं खाली आणि इकडं आपण खाली इकडं जाणार. आवाज येतोय थोडा धबधब्याचा आणि पुढं समुद्र. चला मग, थोडं आपल्याला चालावं लागतं पण वाट एकदम अशी झाडामधून आहे, सुंदर आहे. आणि वरून हा खवळलेला समुद्र, आवाज, या लाटा एकदम मस्त वाटतात. मध्ये मध्ये पायऱ्या पण आहेत, त्यामुळं चालताना काही त्रास होत नाही. थोडा वर येताना त्रास होईल आपल्याला, पण जाताना काही त्रास होत नाही. कुठं पोचला? आशियन पेंट आणून देतो त्या दगडाला कलर द्यायला. काय म्हणतात त्याला? स्टोन आर्ट. लास्ट टाइम आम्ही आलो होतो इथं तेव्हा एवढासा मोठासा दगड मला इथं घेऊन जायला लावला की मी त्याच्यावर स्टोन आर्ट्स काढणार म्हणून, कलर देणार मस्त मस्त पेंटिंग. तो दगड तसाच पडलाय. तेव्हा पण पाऊस होता आणि आपल्याकडे गोप्रो नव्हता, त्यामुळे आपण बनवला नाही व्हिडिओ. मोबाईलमध्ये होऊ शकत नाही, पण आज पाऊसही नाही, वातावरणही मस्त आहे आणि अनिकेत पाटील आणि वहिनी आपल्या सोबत आहेत.
बघा हानिकेत पाटलांचा लुक. फायनली 2 ते 3 मिनिटं चालून आम्ही पोचलेलो आहे बीचवर. हे वॉटरफॉल बसूनच पाणी येते. हो पडलं पोरग. हा वॉटरफॉल पाण्यात पाहिजे, दगडावर देण्यापेक्षा पाण्यात दिलं तर चालेल. आता वॉटरफॉल पाहून आलो. वॉटरफॉल एकदम मस्त आहे आणि आता पोटपूजा करायची आहे, पण एवढी महाग आहे कारण की इथं 2 बांगड्यांचे 400 रुपये. पण मोठा असला तरी 400 काय परवडणार आहे का? नाही. इथं चिकन फ्राईड राईस आहे 250 रुपये. म्हणजे आता चिकन फ्राईड राईस 2 सांगितल्यात, म्हणजे याचं झालं 500 रुपये. त्यामुळे बाकी काय नाही, बाकी मडगावात जाऊन थोडं पोटाला आराम मिळेल एवढंच खाणार. आता अजून ऑर्डर यायच्या तोवर आपण फिरून घेऊया. बीच एकदम शांत आहे आणि क्राऊड 0% म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाही. 2-4 जण असतात, तेवढेच असतात. कारण साऊथ गोव्यातील एकदम शांत असणाऱ्या बीचपैकी एक हा बीच आहे. हा मोठा वॉटरफॉल आपल्याला इथं पाहता येतोय आणि छोटा वॉटरफॉल पण आहे. हा छोटा वॉटरफॉल आहे, एकदम मस्त आहे. काय भारी दिसतोय नजारा. बरोबर डोंगराच्या मध्ये आहे, कारण की आपल्या या तिन्ही बाजूला डोंगर आहे आणि नारळीची झाडं. हा छोटासा वॉटरफॉल, असे या लाटांनी, समुद्राच्या लाटांनी कातरलेली हे दगड, या लाटा एकदम मस्त आहे. कधीही साऊथ गोव्यात आला तर काकोलेम बीचवर यायला विसरू नका, कारण की हा पावसाळ्या सीझनमध्ये पण मस्त असतो आणि उन्हाळ्यामध्ये किंवा गोव्याचा सीझन असतो त्यामध्ये पण भारी असतो. वा, आता जवळजवळ 3 वाजे आले, वातावरण तरी मस्त आहे. चिकन फ्राईड राईस आलेला आहे. पावसाला पाऊस वातावरण साईड आहे. फोटोशूट चालू आहे. पावसाला चला चला तिकडे चला. ऊन पडलेला आहे मस्त पैकी. ऊन पावसाचा खेळ चालूच आहे. पाऊस आला म्हणून आम्ही पळत गेलो आणि ऊन आलं म्हणून आम्ही परत आलो. मित्रांनो, काकोलेम बीच हा मडगावपासून 31 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर ह्या बीचवर येणार असाल
तर गुगल मॅपचा यूज करू शकता, कारण की इझिली ॲक्सेसेबल असा बीच आहे हा आणि गुगल मॅपवर इझिली आपल्याला भेटू शकतो. आणि ह्या जर बीचवर आपण आलोच तर रेंजचा प्रॉब्लेम आपल्याला जाणवू शकतो. त्यामुळे सफिशियंट कॅश आपल्या जवळ ठेवा, कारण की हा थोडा आउटसाईड एरिया आहे, आउटसाईडला बीच आहे. बीच मस्त आहे पण या बीचवर लाईफ गार्ड नाही, त्यामुळे आपण स्वतःची काळजी घ्यावी. तुम्ही जर प्री वेडिंग करणार असेल तर एकदम मस्त बीच आहे. नक्कीच साऊथ गोव्याच्या भटकंतीत हा बीच करायला विसरू नका, पाहायला विसरू नका. अरे भावा, वातावरण कसं आहे? मस्त आहे. काकोलेम बीचचं मस्त आहे, गोव्याचं मस्त आहे, बीचचं पण मस्त आहे. खुश झालास ना? बड्डे आज आमच्या भावाचा. हॅपी बड्डे भावा. धन्यवाद. बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गोव्याचा. वातावरण एकदम कडक. चला आता काकोलेम बीचवरून आपण चाललेलो आहे. काय पाऊस येतोय जातोय त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, मस्त वातावरण होतं आणि वारही फाटणार सुटले आता. भयान वारं सुटले. चला दमलीच, दमल्या मॅडम तुमच्या. चला लवकर लगीन मरे. आता नाव गर्दी जास्त होत आहे, कारण की आता निघता आम्हाला 4:15 झाले. पण इथे शिळफूड पण महाग होते खाली, एकच टॅक्स आहेत त्यामुळं त्यांना कॉम्पिटिशन नाही. कडक. मित्रांनो, आजचा आपला व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.